Hello friends, my name is Manoj Chaudhary and welcome to this next session on complex numbers. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण कॉम्प्लेक्स नंबरशी रिलेटेड ऑल फंडामेंटल्स या ठिकाणी स्टडी केलेले आहेत. तर तुम्हाला सर्व कॉम्प्लेक्स नंबरच्या टर्मिनॉलॉजीज आता माहीत झालेल्या आहेत. नाव इट्स अ टाइम टू सॉल्व फ्यू मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स ऑन कॉम्प्लेक्स नंबर. So let's start with the first one. So please observe this first one in the list. If the complex number z is equal to I minus 1, then what is z bar? तर तुम्हाला माहिती आहे z bar म्हणजे कॉन्जुगेट. सो z bar means कॉन्जुगेट. तर मित्रांनो, अगोदर कॉम्प्लेक्स नंबरचा स्टँडर्ड फॉर्म अंडरस्टँड करा. z इज इक्वल टू a प्लस बी आय, तेव्हा z बार असतो a मायनस बी आय. व्हॉट अबाउट द गिवन कॉम्प्लेक्स नंबर? द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इज आय मायनस 1. तर याला थोडंसं व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करूया. हा जो -1 आहे तो आपण फर्स्ट पोझिशनला मेन्शन करूया आणि हा जो आय आहे तो सेकंड पोझिशनला या ठिकाणी मेन्शन करूया. फक्त या ठिकाणी z इज इक्वल टू आय मायनस 1 याऐवजी मी -1 अगोदर आणि आय नंतर या पद्धतीने लिहिलेलं आहे, जस्ट टू रिप्रेझेंट इट इन स्टँडर्ड फॉर्म. स्टँडर्ड फॉर्म व्यवस्थित दिसावा यामुळे. तर मित्रांनो, इथे काही कोइफिशियंट नाही म्हणजे तुम्ही 1 सुद्धा लिहू शकता. ओके, या कॉम्प्लेक्स नंबरचा कॉन्जुगेट तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कॉन्जुगेट म्हणजे काय? कॉन्जुगेट म्हणजे हा जो साईन असतो तो आपण फक्त चेंज करतो. मिडल टर्मचं साईन चेंज या ठिकाणी करतो. सो प्लीज ऑब्झर्व करा, इथे प्लस साईन आहे तर या साईडला मायनस साईन आहे. सो इफ झेड इज अ कॉम्प्लेक्स नंबर वाईल टेकिंग अ कॉन्जुगेट तुम्हाला फक्त साईन चेंज करायचं असं. जसं इथे प्लसचा मायनस झालेला आहे तसं झेडसाठी झेड बार तयार होईल. या प्लसच्या जागी मायनस, त्यामुळे -1 मायनस आय या पद्धतीने कॉन्जुगेट तयार होतो. आणि प्लीज ऑब्झर्व करा, हा कॉन्जुगेट देण्यात आलेला आहे ऑप्शन बी मध्ये. सो प्लीज टिक मार्क, ऑप्शन बी इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. राईट. ओके, पुढे जाऊया क्वेश्चन नंबर 2 कडे. इफ एक्स अँड वाय बोथ बिलॉंग्स टू द रियल नंबर, एक्स आणि वाय हे दोन्ही एक प्रकारचे रियल नंबर्स आहेत, देन एक्स प्लस वाय आय इज नॉन रियल कॉम्प्लेक्स नंबर्स. तर मित्रांनो, हा जो कॉम्प्लेक्स नंबरचा स्टँडर्ड फॉर्म आहे z इज इक्वल टू एक्स प्लस वाय आय. सो यातला जो x आहे हा प्युअरली रियल पार्ट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर असतो आणि हा जो वाय आय आहे हा इमॅजिनरी पार्ट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर असतो. बरोबर. आणि आपल्याला हवं आहे नॉन रियल, जे रियल नाही. तर नॉन रियलचा अर्थ काय होतो? जे रियल नाही. मग मित्रांनो, रियल नाही म्हणजे ही गोष्ट आपल्याला नको आहे. नॉन रियल कॉम्प्लेक्स नंबर, वर्डिंगला समजून घेण्याचा प्रयत्न करा. सो नॉन रियल कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे वाय आय ही या ठिकाणी गोष्ट होईल. तर सर्वात अगोदर नॉन रियल कॉम्प्लेक्स नंबर होण्यासाठी एक्स जो आहे, जो फर्स्ट टर्म म्हणून या ठिकाणी काम करतोय, तर हा जो एक्स आहे तो जोपर्यंत 0 होणार नाही तोपर्यंत हा कॉम्प्लेक्स नंबर नॉन रियल कॉम्प्लेक्स नंबर होणार नाही. सो प्लीज ऑब्झर्व करा, इमॅजिन करा, जर एक्स हा 0 झाला तर झेड बिकम्स वाय आय आणि याला आपण म्हणू शकतो नॉन रियल, म्हणजे जी गोष्ट रियल नाही. सो रियल नाही म्हणजे एक्स नाही, एक्स नाही म्हणजे एक्सची व्हॅल्यू 0 घ्यावी लागेल. त्यामुळे ऑप्शन ए हे या क्वेश्चनसाठी करेक्ट आन्सर असेल. देन लेट स्विच ओवर टू द MCQ नंबर 3. सो व्हॉट इज Z1? 1 मायनस 3i. व्हॉट इज Z2? 2 प्लस आय. आणि त्यांची डिमांड आहे मित्रांनो Z1 बार प्लस Z2 बार, म्हणजे दोन कॉन्जुगेटची ॲडिशन. सो प्लीज ऑब्झर्व, Z1 इज 1 मायनस 3i अँड Z2 इज 2 प्लस आय. सर्वांना माहिती आहे कॉन्जुगेट कसा तयार करायचा, दॅट इज Z1 बार. सो कॉन्जुगेट तयार करताना फक्त मिडल टर्मचं साईन चेंज केलं जातं. हा मायनस हा आपण तयार करतो प्लस. सो दिस मायनस बिकम्स प्लस, याला आपण म्हणतो कॉन्जुगेट. सिमिलरली Z2 बारचा कॉन्जुगेट तयार करूया. 2 प्लस आयचा कॉन्जुगेट 2 मायनस आय. इथेही आपण सिम्पल साईन चेंज केलेले, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. जेव्हा आपण या टाईपचे साईन चेंज करतो तेव्हा आपण याला म्हणतो कॉन्जुगेट. आणि मित्रांनो, ॲट दी एंड आपल्याला दोन कॉन्जुगेटची ॲडिशन करायची आहे. सो वी वॉन्ट Z1 बार प्लस Z2 बार, दॅट इज 1 प्लस 3i प्लस
2 मायनस आय, म्हणजे दोन कॉम्प्लेक्स नंबरची ॲडिशन. आणि दोन कॉम्प्लेक्स नंबरची ॲडिशन करताना मात्र आपण रिअल विथ रिअल ॲड करतो, म्हणजे 1 + 2 ॲड होईल आणि इमॅजिनरी विथ इमॅजिनरीचं कॅल्क्युलेशन करतो. प्लीज ऑब्झर्व करा, 3i आणि -i हे कॅल्क्युलेशन तुम्हाला सेपरेट करावं लागेल. सो 1 + 2 is 3 and 3i minus I becomes 2i. So final answer is 3 + 2i. पाहूया कोणत्या ऑप्शनमध्ये आहे. सो दिस इज प्रेझेंट इन ऑप्शन सी. तर दिलेल्या कॉम्प्लेक्स नंबरचे फक्त कॉन्जुगेट्स तुम्हाला तयार करायचे होते आणि या कॉन्जुगेटची सिंपल ॲडिशन विचारण्यात आलेली होती. अगदी सिंपल लेवलचा क्वेश्चन या ठिकाणी आहे. दिस इज जस्ट अ बिगिनिंग. त्यामुळे अगोदर छोटे छोटे क्वेश्चन्स, इझी क्वेश्चन सॉल्व करण्याचा प्रयत्न करूया. a + bi इज अ स्टँडर्ड फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे कॉम्प्लेक्स नंबरचा स्टँडर्ड फॉर्म जो असतो तो असतो a + bi, बरोबर. तर हा जो स्ट्रक्चर देण्यात आलेला आहे 1 + 2i इंटू -2 + i, हा आपल्याला a + bi फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचा आहे. सो पाहूया गिवन स्ट्रक्चर 1 + 2i अँड -2 + i, या दोघांचं सिंपल मल्टिप्लिकेशन या ठिकाणी करूया. सर्वांना माहिती आहे दोन कॉम्प्लेक्स नंबरचं मल्टिप्लिकेशन. सुरुवातीला 1 ने मल्टिप्लाय करूया. 1 × -2 इज -2, 1 × i इज 1i. हे झालं 1 ने मल्टिप्लिकेशन. आता मल्टिप्लाय करूया मित्रांनो 2i ने. 2i × -2 -4i अँड दिस 2i × i इज 2i². सर्वांना आय होप मॅट्रिक या ठिकाणी कॉम्प्लेक्स नंबरचं मल्टिप्लिकेशन हे आपण डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे प्रिव्हियस लेक्चर्समध्ये. सो दिस इज सिम्पल मल्टिप्लिकेशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. सो -2, देन व्हॉट अबाउट दिस 1i -4i. करा मनातल्या मनात कॅल्क्युलेशन. 1 - 4, डोंट यू थिंक 1 - 4 इज -3. सो इज इट अ -3i देन. आणि तुम्हाला सर्वांना ही i² व्हॅल्यू ऑलरेडी माहिती आहे. i² व्हॅल्यू इज ऑलवेज -1. तर बघूया -2 -3i आणि हा -2. तर ओव्हरऑल हा -2 आणि हा -2 टोटल होईल -4 -3i. तर मित्रांनो या दोघांचं जे कॅल्क्युलेशन आहे किंवा मल्टिप्लिकेशन आहे ते -4 -3i या फॉर्ममध्ये येतं. पण आपल्याला हवा आहे z = a + bi फॉर्म. सो z = a + bi फॉर्म. या फॉर्ममध्ये हा फायनल ॲन्सर येत आहे. सो प्लीज बघा रे, a ची व्हॅल्यू -4 आणि b ची व्हॅल्यू -3. या वेने तुम्ही याला a + bi फॉर्म म्हणू शकता. बघूया कोणत्या ऑप्शनमध्ये हे करेक्ट आहे. -4 -3i, it is given in option A. So please tick mark, option A is correct for this question, right? Okay, let's switch over to the next problem. MCQ number 5. So the first complex number z1 is 3 + 2i. सेकंड कॉम्प्लेक्स नंबर इज 2 - 3i. आणि मित्रांनो इथे सिम्पली आपल्याला दोन कॉम्प्लेक्स नंबरचं डिव्हिजन या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे सिम्पल लँग्वेजमध्ये 3 + 2i डिवायडेड बाय 2 - 3i. दिस इज नथिंग बट द डिव्हिजन ऑफ द टू कॉम्प्लेक्स नंबर. आणि सर्वांना डिव्हिजन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबरची हिंट मी ऑलरेडी दिलेली आहे. व्हॉट इज अ हिंट? हिंट इज मल्टिप्लाय. आठवा सर्वजण, मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. बरोबर आहे का रे? सो मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय द कॉन्जुगेट ऑफ डिनॉमिनेटर. तर मित्रांनो हा जो डिनॉमिनेटर आहे याचा कॉन्जुगेट. सो कॉन्जुगेट करताना हा मायनस साईन फक्त चेंज होईल, म्हणजे तो तयार होईल 2 + 3i. कॉन्जुगेटने डिवाइड आणि कॉन्जुगेटने मल्टिप्लाय, अशी प्रोसेस आपल्याला तयार करावी लागेल. बरोबर. सो डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबरमध्ये आपण कॉन्जुगेटने मल्टिप्लाय आणि डिवाइड करतो. सो लेट्स प्रोसीड फर्दर. तर मित्रांनो हा 3 + 2i या 2 + 3iला मल्टिप्लाय होईल. सो न्यूमरेटरमध्ये असणाऱ्या दोन कॉम्प्लेक्स नंबरचं सिम्पल मल्टिप्लिकेशन होईल. पण डिनॉमिनेटरमध्ये मात्र एक इंटरेस्टिंग सिच्युएशन तयार होते. सो प्लीज ऑब्झर्व करा.
a minus b, a plus b. This looks like a plus b, a minus b situation. तुम्हाला सर्वांना माहिती आहे what is the formula for a plus b, a minus b. Formula is a square minus b square. a हा 2 आहे त्यामुळे 2 स्क्वेअर मायनस बी हा 3i आहे त्यामुळे 3i स्क्वेअर. तर हा तयार झाला फॉर्म्युला a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. तर डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबरसुद्धा आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये स्टडी केलेलं आहे. मित्रांनो आता सिम्पल मल्टिप्लिकेशन करूया. न्यूमरेटरमध्ये 3 इंटू 2 इज 6, 3 इंटू 3 इज 9i. पहा रे या 3ने मी मल्टिप्लाय केलं. त्यानंतर मल्टिप्लाय करूया 2iने. 2i into 2, 4i. Then 2i into 3i is 6i square. करा रफमध्ये कॅल्क्युलेशन. Divided by 2 square is 4. Then 3 square is 9 and I square is I square. स्क्वेअर केला मी दोन्ही टर्मचा. 3 square I square. परत पुढे कॅल्क्युलेशन्स तयार करूया. 6 प्लस what is this 9i plus 4i. 9i plus 4i is 13i. And what about this I square? I square is minus 1. सर्वांना माहिती आहे I square किती असतो रे? minus 1. डिनॉमिनेटरमध्येही तुम्हाला I square व्हॅल्यू सबस्टिट्यूट करावी लागेल -1. सो प्लीज रिप्लेस I square ॲज -1. या दोन ठिकाणी मी I squareच्या ऐवजी -1 ही व्हॅल्यू ठेवलेली आहे. बाकी सिम्पल कॅल्क्युलेशन. सो बघा रे हा जो +6 आहे आणि -6 आहे कॅन्सल होईल. व्हॉट इज लेफ्ट इन द न्यूमरेटर इज 13i. डिनॉमिनेटरमध्ये हा मायनस मायनस प्लस म्हणजे 4 + 9. 4 + 9 हा 13 होतो. हा 13 आणि 13 कॅन्सल. तर माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे फायनल ॲन्सर येत आहे फक्त आय. सो बघूया यांनी फायनल ॲन्सर काय दिलेलं आहे. सो प्लीज ऑब्झर्व करा आपलं फायनल ॲन्सर आय आलेलं आहे. आय हा असा सुद्धा लिहिला जाऊ शकतो. आयला फक्त तुम्ही 0 जर ॲड केला तर 0 + आय इज द फायनल ॲन्सर. सो प्लीज ऑब्झर्व देअरफॉर ऑप्शन बी इज करेक्ट. प्लीज ऑब्झर्व करा फायनल ॲन्सर इज आय अँड इफ यू ॲड 0 इन इट इट लुक्स लाईक अ 0 + आय. स्टँडर्ड फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इज 0 + I. So option B is correct for this MCQ number 5. Systematic, it was a division of the two complex number. Then MCQ number 6. If Z is any complex number, Z हा एक सिंपल कॉम्प्लेक्स नंबर आहे. सर्वांना माहिती आहे कॉम्प्लेक्स नंबरचा स्टँडर्ड फॉर्म असतो Z = A + BI. देन त्यांना या पूर्ण स्ट्रक्चरचं ॲन्सर हवं आहे. Z - Z बार डिवायडेड बाय 2i. याचं येणारं ॲन्सर हे प्युअरली रिअल असेल का प्युअरली इमॅजिनरी असेल का 0 किंवा प्युअरली इमॅजिनरी असेल किंवा यापैकी काहीही नाही. तर चेक करूया मित्रांनो. Z - Z बार डिवायडेड बाय 2i. तर सर्वांना माहिती Z हा कॉम्प्लेक्स नंबर लिहिला जातो A + BI. त्यानंतर Z बार काय असतो? Z बार कॉन्जुगेट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर इज A - BI. असा दाखवला जातो तो कॉन्जुगेट A - BI. आणि पाहूया यामुळे काय सिम्प्लिफिकेशन होतं. 2i इन द डिनॉमिनेटर. तर मित्रांनो इथे कॉम्प्लेक्स नंबर दिलेला नाही आहे तर मी एक ॲक्च्युअल व्हॅल्यूज घेण्याचा प्रयत्न करत आहे. Z इज A + BI असेल तर Z बार हा A - BI म्हणजे कॉन्जुगेट हा A - BI या ठिकाणी असतो. डिनॉमिनेटरमध्ये 2i ॲज इट इज. बघूया रे पुढे काय तयार होऊ शकतं. सो A + BI हा मायनस आतमध्ये मल्टिप्लाय करूया -A. बट मायनस प्लस BI तयार होईल डिवायडेड बाय 2i. बरोबर. तर हा +A आणि -A कॅन्सल. व्हॉट इज BI + BI? BI + BI इज 2BI डिवायडेड बाय डिनॉमिनेटरमध्ये 2i. बघा इंटरेस्टिंग टर्न. हा 2 कॅन्सल. I आणि I कॅन्सल. व्हॉट इज लेफ्ट इज ओनली B इन द डिनॉमिनेटर. म्हणजे फक्त B ही गोष्ट उरते विच इज अ प्युअरली कॉन्स्टंट. प्युअरली
रियल, कारण कॉम्प्लेक्स नंबर जो असतो तो ए प्लस बी आय. सो या केसमध्ये बीला कन्फ्यूज होऊ नका मित्रांनो. कॉम्प्लेक्स नंबरमध्ये एक रियल पार्ट असतो आणि इमॅजिनरी पार्ट टाइम्स आय. या बीला आपण असं लिहू शकतो बी प्लस 0 म्हणजे बी हा जो डिजिट उरलेला आहे, जो काही डिजिट उरलेला आहे तो प्युअरली रियल आहे. यासोबत कोणतीही आय टर्म उरलेली नाही आहे, म्हणजे हा इमॅजिनरी तर अजिबात नाही आहे. सो इट्स अ प्युअरली रियल म्हणता येईल, कारण आय टर्म उरलेला नाही आहे मित्रांनो. 0 टाइम्स आय ही गोष्ट तुम्हाला ॲक्सेप्ट करावी लागेल आणि फक्त रियल पार्ट म्हणून बी उरतो. त्यामुळे या क्वेश्चनचं आन्सर असेल ऑप्शन ए, प्युअरली रियल नंबर. तर जेव्हा कॉम्प्लेक्स नंबरमध्ये फक्त रियल नंबर असतो, इमॅजिनरी पार्ट 0 असतो, याला आपण म्हणतो प्युअरली रियल. प्युअरली इमॅजिनरी केव्हा म्हणतात? जेव्हा रियल पार्टच 0 असेल आणि इमॅजिनरी पार्ट काही ना काहीतरी असेल, त्याला आपण म्हणतो प्युअरली इमॅजिनरी केस. बरोबर, पुढे जाऊया. MCQ नंबर 7 इन द लिस्ट. Z प्लस Z बार इज नॉट इक्वल टू 0. त्यांना हा 0 नको आहे मित्रांनो. समजा Z आहे A प्लस बी आय, तर तुम्हाला माहिती आहे कॉन्जुगेट असतो A मायनस बी आय, आणि या दोघांची ॲडिशन केल्यानंतर येणारं ॲन्सर त्यांना 0 नको आहे. तर मित्रांनो, या दोघांची जर तुम्ही ॲडिशनच केली Z प्लस Z बारची, तर हा A प्लस A हा होईल 2A, पण प्लस बी आय मायनस बी आय कॅन्सल होईल, म्हणजे 0 टाइम्स आय होईल. करेक्ट आहे. प्लस बी मायनस बी 0 म्हणजे 0 टाइम्स आय ही गोष्ट तयार होते, कारण एक जण प्लसमध्ये आहे आणि दुसरा हा मायनसमध्ये आहे. कॅन्सल होईल म्हणजे 0 टाइम्स आय तयार होईल. मग मित्रांनो, इथे काय महत्त्वाचं आहे, जर त्यांना या टाईपची सिच्युएशन हवी असेल तर इथे काय गरजेचं आहे, तर इमॅजिनरी पार्ट 0 असणं गरजेचं आहे. असं काही दिलेलं आहे का रे? बघा, इथे ऑप्शन बी रॉंग आहे. इमॅजिनरी पार्ट 0 नसला पाहिजे, रॉंग आहे. कॉम्प्लेक्स नंबर 0 नसला पाहिजे, नाही, गरज नाही आहे. तर इथे बघा, ऑप्शन एकडे रियल पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इज नॉट इक्वल टू 0, बरोबर आहे. जेव्हा रियल पार्ट कॉम्प्लेक्स नंबरचा एक्झिस्ट होईल, इमॅजिनरी पार्ट 0 होईल. सो रियल पार्ट इज नॉट इक्वल टू 0 अँड इमॅजिनरी पार्ट इक्वल टू 0. तेव्हा या सिच्युएशनला Z प्लस Z बार नॉट इक्वल टू 0 तयार होईल. कॉमन सेन्स अप्लाय करा मित्रांनो. रियल पार्ट जेव्हा तयार होईल, इमॅजिनरी पार्ट 0 असेल, तेव्हा ही सिच्युएशन तयार होते Z प्लस Z बार नॉट इक्वल टू 0. त्यासाठी रियल पार्ट 0 नको आहे आपल्याला. म्हणजेच ऑप्शन ए हे या क्वेश्चनसाठी अगदी परफेक्ट ॲन्सर आहे. चला पुढचा क्वेश्चन सॉल्व करूया. MCQ नंबर 8. तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर हा कन्सेप्ट स्टडी शिकवलेला आहे. आय एम टॉकिंग अबाउट इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. काय असतो रे इक्वॅलिटी? जर कॉम्प्लेक्स नंबर ए प्लस बी आय इक्वल टू एक्स प्लस वाय आय असे दोन कॉम्प्लेक्स नंबर्स जेव्हा इक्वल असतात, तेव्हा रियल पार्ट इज ऑलवेज इक्वल टू रियल असतो, म्हणजे ए इक्वल टू एक्स असतो. आठवारे हा कन्सेप्ट शिकवलेला आहे तुम्हाला. आणि इमॅजिनरी इक्वल टू इमॅजिनरी असतो, म्हणजे बी इक्वल टू वाय असतो. या कन्सेप्टला आपण म्हणतो इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. तर मित्रांनो, आता हा जो पर्टिक्युलर टर्म आहे, हा एक्स आणि वाय जो तुम्हाला मिळवायचा आहे, हा मी मिळवणार आहे या इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर या कन्सेप्टच्या मदतीने. बघूया तो कसा मिळवला जाऊ शकतो. तर सोपं करूया. अगोदर ही ब्रॅकेट सिम्प्लिफाय करून घेऊया. आय एम मल्टिप्लाइंग दिस एक्स इनसाइड, इट बिकम्स 3x. एक्स हा आयला जेव्हा मल्टिप्लाय होईल, इट बिकम्स एक्स आय, बरोबर. त्यानंतर y मल्टिप्लाय होईल 1 साठी, इट बिकम्स y मल्टिप्लाय होईल 2y साठी, मायनस 2y, बरोबर. आणि हा 7i जशाच तसा इक्वल टू 0. पहा रे, काळजीपूर्वक बघायचं आहे. आता कॉम्प्लेक्स नंबरमध्ये दोन गोष्टी तुम्हाला कायम दिसतील. ऑब्झर्व करा, कॉम्प्लेक्स नंबर इज ऑलवेज ए प्लस बी आय. आय नसणारा टर्म याला तुम्ही रियल टर्म म्हणता, आणि आय असेल त्याला तुम्ही इमॅजिनरी टर्म म्हणता. तर पहा रे, या सिम्प्लिफिकेशनमध्ये रियल टर्म कोण कोण आहेत? 3x यामध्ये आय नाही आहे, प्लस वाय यामध्ये आय नाही आहे. तर एवढे दोनच टर्म हे रियल आहेत ज्यामध्ये आय टर्म नाही आहे. सो इट्स अ 3x
प्लस वाय हा झाला रिअल पार्ट. आता मित्रांनो इमॅजिनरी पार्ट बघा. इमॅजिनरी पार्ट म्हणजे कोण, ज्यामध्ये आय इन्व्हॉल्व आहे. एक्स आय मायनस 2y आय आणि प्लस 7i. तर या सर्वांमध्ये जर आय कॉमन आपण घेणार तर एक्स मायनस 2y प्लस 7 इंटू आय इज इक्वल टू राईट हँड साईड इज 0. सो प्लीज बघा रे, 1 2 3 या 3 स्टार केलेल्या टर्ममध्ये आय कॉमन आहे. इफ आय टेक दॅट आय आउटसाईड, जर हा आय आपण या ठिकाणी या 3 टर्ममध्ये कॉमन घेतला तर पहिल्या टर्ममध्ये उरेल एक्स, दुसऱ्या टर्ममध्ये उरेल मायनस 2y आणि तिसऱ्या टर्ममध्ये असेल 7 टाइम्स आय. तर मित्रांनो ऑब्झर्व करा, don't you think this left hand side is a complex number like a plus bi? बघा रे, कॉम्प्लेक्स नंबर फॉर्मॅट आहे. बाकी विचार करू नका एक्स काय वाय काय, पण हा कॉम्प्लेक्स नंबर आहे. कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय, कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे आय नसणारी टर्म रिअल पार्ट आणि आय असणारी टर्म इमॅजिनरी पार्ट. बरं, व्हॉट अबाउट राईट हँड साईड? राईट हँड साईड तर कॉम्प्लेक्स नंबर नाही आहे. कॉम्प्लेक्स नंबर नाही आहे, कॉम्प्लेक्स नंबर नाही आहे. 0 आहे, 0 राईट हँड साईड. पण याला तुम्ही कॉम्प्लेक्स नंबर कन्वर्ट करू शकता का? येस, इट इज पॉसिबल. तर 0ला कॉम्प्लेक्स नंबरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर सोपं लिहू शकता 0 प्लस 0i. बरोबर का रे? जर कॉम्प्लेक्स 0ला कॉम्प्लेक्स नंबरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही लिहू शकता 0 प्लस 0i. तर चला लिहूया आपण या 0ला 0 प्लस 0i. बरोबर. आता मात्र राईट हँड साईडसुद्धा कॉम्प्लेक्स नंबर कॅटेगरीमध्ये येते. बरोबर आहे. तर मित्रांनो असे हे दोन्हीही कॉम्प्लेक्स नंबर्स आता तुम्हाला इक्वल दिसत आहेत. प्लीज ऑब्झर्व करा, दिस इज अ इक्वॅलिटी. तर आपण कन्सेप्ट यूज करणार आहोत इक्वॅलिटी. इक्वॅलिटीमध्ये जर लेफ्ट हँड साईडचा कॉम्प्लेक्स नंबर रिअल आणि इमॅजिनरी, राईट हँड साईडचा पार्टसुद्धा रिअल आणि इमॅजिनरी, तर रिअल इज ऑलवेज इक्वल टू रिअल, म्हणजे 3x प्लस वाय इज ऑलवेज इक्वल टू 0, इक्वेशन नंबर 1. आणि त्यानंतर इमॅजिनरी इक्वल टू इमॅजिनरी म्हणजे x मायनस 2y प्लस 7 इक्वल टू 0. याला तुम्ही म्हणा इमॅजिनरी इक्वल टू. बघा रे, रिअल इक्वल टू रिअल आणि इमॅजिनरी इक्वल टू इमॅजिनरी. याला तर आपण म्हणतो इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. सर्वांनी बघा रे, रिअल इक्वल टू रिअल आणि इमॅजिनरी इक्वल टू इमॅजिनरी. जेव्हा दोन कॉम्प्लेक्स नंबर्स इक्वल असतात तेव्हा आपण रिअल पार्ट इक्वल टू रिअल करतो आणि इमॅजिनरी पार्ट इक्वल टू इमॅजिनरी करतो. तीच गोष्ट मी इथे पण केलेली आहे. मी रिअल पार्ट इक्वल टू रिअल केलेला आहे आणि इमॅजिनरी पार्ट इक्वल टू इमॅजिनरी. रिअल इक्वल टू रिअल इक्वेशन 1, इमॅजिनरी इक्वल टू इमॅजिनरी इक्वेशन 2. अशा दोन इक्वेशन्स या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. या दोन इक्वेशन्सला तुम्हाला सॉल्व करावं लागेल आणि एक्स आणि वायची व्हॅल्यू मिळवावी लागेल. तर मित्रांनो इथे एक मी तुम्हाला ट्रिक शिकवणार आहे ऑब्जेक्टिव्ह एक्झाममध्ये की तुम्ही ही सिंपल ट्रिक अप्लाय करू शकता. प्लीज ऑब्झर्व करा, हा एक्स आहे आणि हा वाय आहे. जर हे आन्सर खरंच असेल तर हे या इक्वेशन्सला सॅटिस्फाय करेल. पहिलं ऑप्शन काय रे, 1 आणि -3. पहिलं ऑप्शन आहे 1 आणि -3. तर इथं ठेवून बघा, इक्वेशन इज 3x प्लस वाय इक्वल टू 0. पहिलं इक्वेशन यामध्ये ठेवा 3 इंटू 1, वाय व्हॅल्यू -3, 0 येतोय का रे? येतोय. सेकंड इक्वेशनमध्ये ठेवून बघा, x मायनस 2y प्लस 7 इक्वल टू 0. सो x इज 1, y इज -3 प्लस 7, 0 येतोय का रे? या ठिकाणी चेक करा, -2 इंटू -3 हा +6 होतो, 7 हा 0 येत नाही, म्हणजे ऑप्शन ए रॉंग आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर असं क्रॉस चेक करू शकता. इक्वेशन्समध्ये ठेवा LHS इक्वल टू RHS येतं का. जर खरंच ॲन्सर असेल तर ते त्या सिस्टीम ऑफ इक्वेशनला सॅटिस्फाय करेल. बरोबर का? असे तुम्ही ऑप्शन्स ट्रायल एररने शोधू शकता. आता चेक करूया ऑप्शन बी. सो प्लीज बघा रे, ऑप्शन बी काय, x इज -1 अँड y इज 3. सो तुम्ही चेक करू शकता ऑप्शन बी इज -1, 3. बघूया हे आन्सर खरंच असेल तर इक्वेशन 1ला सॅटिस्फाय करेल. 3x प्लस वाय इज इक्वल टू 0 ठेवून पाहूया. 3 इंटू -1 प्लस वाय इज 3 इक्वल टू 0. बघा रे, x इज -1, वाय इज 3, 0 येतो का? तर येतो, 0 येतो. त्यानंतर सेकंड इक्वेशनमध्ये पण तुम्ही ही व्हॅल्यू ठेवू शकता. x -2y प्लस 7 इक्वल टू 0. व्हॉट इज x?
-1. व्हॉट इज y? 3. अरे स्कूलमध्ये झालेलं आहे ना तुम्हाला. सो सिस्टीम ऑफ इक्वेशन, सोल्युशन असेल तर ते त्या इक्वेशन्सला सॅटिस्फाय करतं. आणि हे पहा -7 + 7 हा 0 येतो, म्हणजे हा ऑप्शन बी ॲब्सोल्युटली करेक्ट आहे. ऑप्शन बी इक्वेशन 1ला पण सॅटिस्फाय करतो, ऑप्शन बी इक्वेशन 2ला सुद्धा सॅटिस्फाय करतो, म्हणजे ऑप्शन बी हे 100% करेक्ट ॲन्सर आहे. सो प्लीज टिक मार्क, ऑप्शन बी इज अ राईट ॲन्सर. सो सर्वांनी टिक मार्क करायचं आहे, ऑप्शन बी हे राईट ॲन्सर या ठिकाणी आहे. ओके, तर मित्रांनो हा क्वेश्चन नंबर 9 अगदी सिमिलर पद्धतीने तुम्हाला सॉल्व करायचा आहे. सिम्प्लिफाय एक्स मल्टिप्लाय वाय, त्यानंतर एकत्रित करा आणि लेफ्ट हँड साइड इज a + bi, राईट हँड साइड इज 0 + 0i, रियल इक्वल टू रियल इक्वेट करा आणि इमॅजिनरी इक्वल टू इमॅजिनरी इक्वेट करा. आणि त्या बेसिसवरती, इक्वेलिटीच्या बेसिसवरती तुम्हाला एक्स आणि वाय व्हॅल्यू मिळवायची आहे. तर तुम्ही मला सांगायचं आहे ऑप्शन ए, बी, सी, डी यापैकी कोणतं करेक्ट आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी पाठवू शकता. तर MCQ नंबर 9 हा तुमच्यासाठी एक होमवर्क असेल आणि एक्झॅक्टली इक्वॅलिटी हा कन्सेप्ट तुम्हाला सर्वांना अप्लाय करायचा आहे आणि तुमचं येणारं ॲन्सर मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवायचं आहे. यापैकी नेमकं कोणतं ऑप्शन इक्वॅलिटीजला मॅच करतं ते तुम्हाला मला सांगायचं आहे. नक्की सॉल्व करा मित्रांनो. ओके, आजच्या सेशनमधला हा शेवटचा क्वेश्चन आपण सॉल्व करूया. अगदी सिंपल क्वेश्चन आहे. सो व्हॉट इफ आय से दिस इज a⁵ इंटू b⁵. तर मित्रांनो ॲज अ लॉज ऑफ इंडायसेस हा ab⁵ होऊ शकतो. बघा रे, बरोबर आहे का? तर मित्रांनो याला a⁵ समजा, याला b⁵ समजा, तर तुम्ही लिहू शकता ab⁵, म्हणजेच 1 + i 1 - i टोटल ⁵ असं आपण याला लिहू शकतो. राईट, ॲज पर द लॉज ऑफ इंडायसेस ही गोष्ट मी लिहिलेली आहे. a⁵ इंटू b⁵ इज ab⁵. सिमिलरली a⁵ b⁵ इज ab⁵. या पद्धतीने हे स्ट्रक्चर लिहिण्यात आलेलं आहे. पण यामागे एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, तो म्हणजे a + b a - b सिच्युएशन. काय असतं रे a + b a - b? तो होतो a² - b². a म्हणजे किती आहे 1 इट्स स्क्वेअर, b म्हणजे किती आहे i इट्स स्क्वेअर, आणि टोटलचा पॉवर 5 आहे मित्रांनो. सो टोटलचा पॉवर 5 आहे. काळजीपूर्वक बघा, कॅल्क्युलेशन फार इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे, सिम्पल आहे. 1² इज 1, i² किती होतो रे -1, टोटल ⁵ सो 1 - म्हणजेच 1 + 1⁵ म्हणजेच 2⁵. आणि सर्वांना माहिती आहे 2⁵ इज 32 होतो. 2⁵ म्हणजे 2 5 वेळा मल्टिप्लाय करून पहा ना सर्वांनी, तर तुम्हाला तुमचा आन्सर मिळेल 32. सो ऑब्झर्व करा, इट इज गिवन इन ऑप्शन डी. व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. एक सिम्पल लॉज ऑफ इंडायसेस यूज झालेला आहे आणि त्या बेसिसवरती आपण हे आन्सर मिळवलेलं आहे. सो दॅट्स ऑल फ्रेंड, दिस इज ऑल अबाउट टुडेज 10 MCQs ऑन कॉम्प्लेक्स नंबर. ही जस्ट सुरुवात आहे. कॉम्प्लेक्स नंबरचे बेसिक्स आपण प्रिव्हियस सेशन्समध्ये या ठिकाणी स्टडी केलेले आहेत आणि आय होप तुम्ही सर्वजणांनी या ठिकाणी या फंडामेंटल्सचा पुरेपूर यूज करून हे क्वेश्चन्स आजचे सॉल्व केलेले आहेत. तर क्वेश्चन नंबर 9चं ॲन्सर हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर नेक्स्ट सेशनमध्ये या ठिकाणी आपण आणखीन बेसिक्स आणि त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स सॉल्व करणार आहोत. टिल देन गुड बाय अँड ऑल द बेस्ट.